जमीन असूनही सातबारावर नाव नसल्यामुळे तुम्हाला कर्ज, पीक विमा किंवा सरकारी योजना मिळण्यात अडचण येते का? तर आता चिंता सोडा. राज्यातील तब्बल 2,31,000 शेतकऱ्यांची नावे महसूल रेकॉर्डवर आणण्यासाठी प्रशासनाने मोठी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत मयत खातेदारांच्या वारसांची नोंद करणे आणि वडिलांच्या जमिनीवर मुलांची नावे लावणे या प्रलंबित अडचणी तातडीने सोडवल्या जाणार आहेत. नोंदी पूर्ण होताच पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज, कर्जमाफी आणि शासकीय योजनांचा थेट लाभ मिळण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा होईल. यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना केवळ 15 दिवसांत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, ज्यामुळे ही प्रक्रिया अतिशय वेगाने पूर्ण होईल. शेतकरी बांधवांसाठी ही माहिती लगेच शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी महाकनेक्टला फॉलो करायला विसरू नका.